कणकवलीत सकाळपासून बघितलं तर शांततेत मतदान सुरू आहे। आपण बघितलं तर एक जी घटना होती कणकवलीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये जे मतदानाचं जे मशीन यंत्र आहे ते थोडेसे बिघाड झाले होते, त्यानंतर सुरळीत मतदान संपूर्ण 17 प्रभागामध्ये सुरू आहे। आपण या कणकवलीतील या विद्यामंदिर हायस्कूलच्या मतदान केंद्रावर आहोत। आपण बघतोय की प्रत्येक ज्या बूथ आहेत ते बूथ लावल्या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसत आहे, कार्यकर्ते दिसत आहेत। आपण दुसऱ्या बाजूला बघतोय, दुसऱ्या बाजूला देखील शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत आणि एकंदरीत बघितलं तर पोलीस बंदोबस्त इथे देखील वाढवण्यात आलेला आहे। पोलीस गस्त देखील सुरू आहे, भरारी पथकं देखील येऊन जात आहेत आणि अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण आहे ते इथे थोडंसं वाहतुकीस कोंडी होते आणि वातावरण देखील तणावाचं म्हणू शकतं। यासाठी पोलीस निरीक्षक येऊन इथे वारंवार वाहतूक कोंडी सोडवत आहेत आणि सुरळीत मतदान व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत। जे उमेदवार आहेत ते देखील या ठिकाणी आपण बघतोय की फेऱ्या मारत आहेत, मतदार आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम करत आहेत, मतदारांना लवकरात लवकर मतदानाच्या ठिकाणी जाण्याचे आवाहन करत आहेत, लवकर लवकर जास्तीत जास्त मतदान करा असं देखील सांगत आहेत। बहुसंख्येचे मतदार आहेत ते देखील या ठिकाणी दाखल होत आहेत। सकाळपासून बघितलं गेलं तर 10 वाजेच्या सुमारे 15% पेक्षा जास्त मतदान झालेलं आहे आणि आपण ज्या उमेदवार आहेत त्या देखील येथे आहेत, या मतदारांना सांगतात की लवकरात लवकर मतदान करून घ्या आणि आपल्याला दुपारी उशीर होता कामा नये, ऊन जास्त असेल, उन्हाच्या वेळी आपण बघतोय की मतदान कमी होऊ शकतं दुपारी, पण आता सकाळपासून 7:30 ला जे सुरू झालंय तरी आता 10 वाजेपर्यंत 15% मतदान झालंय, पण त्यानंतर देखील अजून जास्त संध्याकाळपर्यंत 80 ते 85% मतदान होऊ शकतं। बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की हे जे वातावरण आहे ते उमेदवार आहेत ते मतदारांना सांगतायत की लवकरात लवकर मतदान करून घ्या असं एक आवाहन करत आहेत। दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर जे बूथ आहे तिथे लावलेले जे बूथ आहेत, मतदारांना चिठ्ठ्या देण्याचं असेल तर नाव शोधून देण्याचं असेल हे काम या ठिकाणी होतंय। या बाजूला भारतीय जनता पार्टीचा बूथ आहे, दुसऱ्या बाजूला बघितलं तर कणकवली शहर विकास आघाडीचा जो बूथ लावलेला आहे आणि कार्यकर्ते आहेत ते एकंदरीत आता इथे जमताना दिसत आहेत। त्यामुळे इथे कुठेतरी ताणतणाव बनू नये यासाठी पोलीस देखील गस्त घालत आहेत, पोलिसांची देखील इथे ये जा आपल्याला एकंदरीत दिसत आहे। उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली।